600 रुपये 600 रुपये 600 रुपये 600 रुपये 600 रुपये 600 रुपये 40 बोलो 200 250 300 बोलो 2 4 6 6.5 बोलो जी बोलो 200 250 250 300 रुपये शेकर 100 रुपये 300 बरसात तो रे ज्यादा जरूरत है ये प्रसाद बोलो 300 ये आ जाता है 400 शेकर महबूब है बोलो 1 2 3 40 बोलो 500 600 यो 700 ए सर सिनेतर काढू दे काय काय 1500 जरा जगा तो पुरा देखतो ना केसाला काय होय जरा सामने तुम्ही सगळे मला केली 1500 पैको मध्ये लोक 1600 1700 1800 अच्छा तरी 1800 या हे एक करा लोक हे बघा ते
कमिशन